झी 24 तास एक पाऊल पुढे। जहांगीर आर्ट गॅलरी मध्ये एका अनोखा चित्र प्रदर्शन भरलेला आहे। दिनेश कुरेकरांच्या कुंसल्यातून साकार झालेल्या चित्राचं हे प्रदर्शन आहे। नैसर्गिक रंगांपासून हे चित्र साकार झालेली आहे। त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हेमंत बिरजी यांनी। ओवन स्केपर आधारित देशातलं पहिलं विविंगचं प्रदर्शन चित्रकार दिनेश कुरेकर यांनी केलेलं आहे। सर, नेमकं कशा पद्धतीने ही चित्र आपण संकल्पनेमधनं मांडली आहेत, कशा पद्धतीने मेहनत केली आहे? हे कला प्रदर्शन आजपासूनच सुरू झालेलं आहे। उद्योगपती आणि कला रसिक राजश्री बिर्ला यांच्या शुभहस्ते या कला प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे। अनेक कला रसिकांनी या प्रदर्शनात भेट दिलेली आहे। हे सगळं कला प्रदर्शन आहे हँड ओव्हन पद्धतीने केलेल्या कलाकृती आहेत। ह्या कलाकृती एक एक गाठीपासून निर्माण केलेल्या आहे। याच्यामध्ये सूर्य, चंद्र, पृथ्वी असे विविध भव्य आकार वापरून मी संकल्पना तयार केलेली आहे। आणि या कलाकृती बनवायला, एक एक कलाकृती बनवायला 2 ते 3 महिने लागला, त्याहूनही जास्त महिनेसुद्धा लागतात त्या साईजप्रमाणे। आणि प्रत्येक स्क्वेअर इंचामध्ये 150 ते 200 गाठी मारून वेगवेगळे रंगाचे छटा वापरून, विविध रंग वापरून सुंदर अशी संकल्पना तयार केलेली आहे। आणि हे संकल्प सगळ्या मान्य चित्रकारांना आवडलेले आहे। देशातलं पहिलं असं विविंगमधलं हे प्रदर्शन आहे, हँडमेडेड आहे। आपण याच्यासाठी नैसर्गिक रंग वापरले, कशा पद्धतीने नैसर्गिक रंगाचा वापर केला आहे? मी मुख्यतः माझं टेक्सटाईल डिझायनिंग या विषयामध्ये शिक्षण झालेलं आहे। JJ स्कूल ऑफ आर्टमध्ये इंडस्ट्रीमध्ये बऱ्याच इंडस्ट्रीत काम केलेलं आहे। टेक्सटाईल इंडस्ट्रीत सिंथेटिक रंग आपण नेहमीच आपल्या कपड्यांना वापरतो, परंतु सिंथेटिक रंग हळूहळू पुढे फिके पडतात, फेड होतात। त्यासाठी हे आपल्या भारतात तयार होणारे नैसर्गिक रंग, त्याला नॅचरल डाईज असं म्हणतात, त्या रंगाचा मी वापर करून विविध छटा निर्माण तयार करतो। ते रंग याच्यासाठी निवडले की ते त्याच्यामध्ये एक नैसर्गिकपणा आहे। विविंगमधलं हे पहिलं असं प्रदर्शन आहे आणि या प्रदर्शनाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आहे। झी 24 तासासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट संजू सह हेमंत बिरजे, मुंबई। झी 24 तास एक पाऊल पुढे।